लकडी बाबा मा हा आली हम पडा मा कशी त्याला सांग द्यावा बाबा तू डायरेक्ट गेला देतला हा वाजी पापडी चाट करता ताका धव बटाणी सगळी तिंबत घालणं धुवून काढला आता टोमॅटो एक बटाट घाला आणि ती हळदी पिठी घालता एक विजेल काढता और लसूण पिया यूज करना घालता कुकर आम्ही चढगान एक विजेल काढता एक पिठी करता 4 मीरे जिरे ओम बडेशेप ಸ್ವಲ್ಪ आता 4 मिरसांग बेडगी मिरसांग घाल्या काश्मीरी चिली आणि हे ड्राय रोस्ट करता मागीर ताका वाटिताना आमचूर पावडर आनी काळा नमक घालचे पिठी करतात आता हे ड्राय रोस्ट करून घेता हे पावडर आता कसं सॅलेटाक मागीर अशी काकडी आनी कांतान घाल्यार रुची जाता आमचूर पावडर घालता ब्लॅक सॉल्ट घालते त्याची मिक्सीर घालून वाटीता पिठी करता ड्राय चार इतर मिरसांग आणि एक आल्या कुटू घाला मिक्सीर एक गर्रू करून काढते त्या शिजायला त्या बटाट आणि सगळ्यात मॅश करता चार जिरी घालता ये हिंगा पिठी घालता चटणी मिरसांग आले यांच्या घालता
ಪೂರ್ತಿ ಮ್ಯಾಶ್ ಕೋರ್ಕೊಂಬಣ್ಣ ನಮ್ಮ ಎದೆ ಬಟಾಣಿ ಎದೆ ಬಟಾಣಿ ಮಿಕ್ಸಂಗೆ ಬಿಟ್ಟು ಎದಿಗಲ್ಪ ಕೊತ್ತಂಬರಿ ಬಿಟ್ಟು शिजायत घाला येते पोळून घालायचे क्रश केलेले ते जिरी घालायचे एक कप मैदा काढला करतावा चहा टाका येदो वाहून घालता मीठ घालते हे चाट आयटम करू का तो गो फ्लॅट पुरी जाऊ का ते आम्ही बाहेर तकून हाणा ना तिले गरकडी कशी करचे म्हणून दाखयतांची 3 चमचे तूप घाल 1 कप मैदा वाव तूप आणि मीठ घाला बसून घेता हे अशी कसं रॅकोर का ते फुगना हा या पुरे फुगच्या नाच्या फुगना चटी मारचे पाणीपुरीचे पुरी जेला रे या करू ना फुगू का तशी फोर्कान वट्ट केलेल्यान चड फुगना इतले फुगचे सो तुम्ही हे पापडी चाट करता म्हणजे ते एक स्टेप विसरू नकांची
पापडी चाट करच्याक पुरा आयटम्स रेडी केला. आत्ता मी तुमकां जस्ट दाखयलेलं आहे हे पापडी कशी घरकड करून तोळचे. सपूर शाव, ग्रीन चटणी आणि गोड चटणी. ग्रीन चटणी आणि गोड चटणीचे डिटेल रेसिपी तुमकां जावका जाल्यार तो गो कमेंट बॉक्साक घालांची. आमी ताका सेपरेट एक व्हिडिओ घालतांचे ताजे. मागीर सपूर शिंदेले कोथंबरी पल्लो. मागीर आमी तावळी एक सुक्की मसाला कशी करचे म्हूण दाखयलेले ते. मागीर मिरसांगे पेटी आनी हे खतखत काडलेले आशिल्ले भाजी. आतां एसेंबल करून कशी पापडी चाट करचे म्हूण ते पळोवया. कसा विशेष आहे आजी? आज मी नाती सगळे झाले ते पापडी चाट पण ते खावं म्हणून कळलं विशेष कसं काय कसं रांधायचं? बटाणी बटाणी बटाटो टोमॅटो वा लसूण पियाव खायना त्याचं ते पियाव घालणे वा आमकां जाल्यार गाम खावेच खाताले आमी. मस्त टेम्पटिंग दिसता सर. पापडी चाट रेडी जाला. रोड सायडा वचून खावचे बदलाक हे आमी घरकडे करून पुरा आयटम कशी करची म्हूण दाखयला. तुम्ही बी ट्राय करांची आणि कशी जाला म्हूण कमेंट करून सांगांची. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक करांची, कमेंट करांची आणि आमगेल चॅनलाक सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू. हा आईली. खाऊन पडा मग कशी त्याला सांग देवा ते कसं ना त्या पापडी चाट देवा. हो वही बात तसं ना जेव्हा खाणे नाही